नमस्कार मित्रांनो, आपण पाहता कार्तिक पोल्ट्री फार्म व कंपोस्ट मोड उडगाव तालुका श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपला पक्षी जवळजवळ 2 महिन्यात होऊन गेला आहे, म्हणजे 63 दिवसाचा झाला आहे. आणि आपल्याकडे आत्ता सध्याला 170 ते 180 मादी शिल्लक आहे. मादीचे वजन जवळजवळ एक 750 ते 850 900 ग्रामच्या आसपास आहे. तर विक्री चालू आहे मित्रांनो. ते सर्व लसीकरण डोस झाले. कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण प्रतिनगाप्रमाणे याची विक्री करतो आणि कोणाला पाहिजे असेल त्यांनी कृपया कॉल करावा. आणि विक्री चालू आहे मित्रांनो. अशी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कार्तिक पोल्ट्री फार्म यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.